पायधुनीमध्ये एकाच कुटुंबातील चौघांचा कलिंगडातील विषबाधेमुळे मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर उन्हाळ्यातील आवडीचं फळ असलेल्या कलिंगडबद्दल वेगानं अफवा पसरू लागलेल्या आहेत। या अफवांमुळे वाशी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कलिंगडाची विक्रीही निम्म्यावर आलेली आहे। दरही गडगडलेले आहेत। पश्चिम आशियातील युद्धामुळे कलिंगडाची आखाती देशांकडे होणारी निर्यात बंद झालेली आहे। त्यामुळे मोठ्या प्रमाणावर माल स्थानिक बाजारामध्ये येतोय। एपीएमसी फळ बाजारात सध्या दररोज सुमारे 4 ते 5 हजार क्विंटल कलिंगडाची आवक होत आहे। मात्र त्यापैकी दररोज केवळ 70 ते 80% मालाचीच उचल होत असल्यानं उर्वरित माल साठून राहतोय। वाढलेली आवक आणि घटलेली मागणी यामुळे बाजारातील समतोल बिघडलेला आहे। पायधुनीतील घटनेमुळे कलिंगडाला फटका बसलेला आहे। कलिंगडाची विक्री निम्म्यावर आली आहे। दरही गडगडलेले आहेत।